एका नवीन व्हिडिओमध्ये. इथपर्यंत डॉल कशी विणायची आपण पहिल्या भागामध्ये पहिल्या पार्टमध्ये पाहिलेलं आहे. इथून पुढे ही डॉल कशी विणायची आपल्याला या पार्टमध्ये म्हणजे त्या दुसऱ्या पार्टमध्ये पाहायचं आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. या पार्टमध्ये आपण पर्स कशी विणायची ते पाहणार आहोत. आणि हीच पर्स तुम्ही जे स्कूल बॅग असतात ना त्याप्रमाणे हे यूज करू शकतात डॉलसाठी. ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याआधी आपण काय करणार आहोत, 20 चेन बनवणार आहोत, अटॅच करणार आहोत, धागा कट करून घेणार आहोत. ऑरेंजने 20, पांढऱ्या कलरने 24 किंवा 23 किंवा 25 घ्यायचे आणि हिरव्या कलरने पुन्हा त्यापेक्षा 3 चेन वाढवून घ्यायच्या. याला आपण 20 नंतर 23 नंतर 26 असं आपण 3 चेन वाढवून घ्यायच्या आणि याला बॅक साईडने 3 हिला एकत्रित अटॅच करायचं. हे होईल आपल्या डॉलचं तिरंगी कलरचं नेकलेस. हे असं सिक्युअर करून टाकायचं म्हणजे हे परत निसटणार नाही किंवा वेगवेगळे होणार नाही. तिघही एखादा कलर मागे पुढे होणार नाही. यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीने हे तिरंगा असं मॅनेज करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला डॉलच्या गळ्यामध्ये घालून घ्यायचं. आता आपण तिरंगा कलरनेच केशरी, पांढरा आणि हिरवा असे आपण 3 धागे एकत्रित घेऊन डॉलच्या हातामध्ये आपण बँगल टाईप बांधून घेणार आहोत. तुम्ही ते असं चेन विणल्यासारखं तुम्ही असं डॉलच्या हाताचं माप घेऊन काय करायचं, चेन विणायच्या आणि ते असं मी ज्या पद्धतीने गळ्यामध्ये बांधलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही हातामध्ये हे विणू शकता. इथे आपण फक्त थ्रेड यूज करणार आहोत, फक्त धागा यूज करणार आहोत. हे पण 3ही कलर एकत्रित घ्यायचे आणि हातामध्ये, दोन्ही हातामध्ये आणि डोक्यावरती अशा पद्धतीने असे हे धागे बांधून घ्यायचे. खूप सुंदर दिसते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जे की अगदी मोफत आहे. विनकममध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या ज्या फ्रेंड्सला, फॅमिलीला, रिलेटिव्सला विनकममध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांच्यासोबत आपले व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. हे या पद्धतीने पहा किती सुंदर दिसत आहे. आता आपल्याला विणायची आहे पर्स. त्यासाठी आपण 8 चेन बनवणार आहोत. हे डोक्यावरती बांधून घ्यायचं आणि नंतर आपण पर्स विणायला घेऊ. ही पर्स तुम्ही डॉलचं जे स्कूल बॅग असतं ना त्याप्रमाणे हे यूज करू शकतात. तुम्ही पुढे पाहालच याचा उपयोग. तुम्ही स्कूल बॅग ज्या पद्धतीने बॅक साईडला अडकवलेली असते त्या पद्धतीने तुम्ही ती पर्स कॅरी करू शकतात डॉलसोबत किंवा हातामध्येही देऊ शकतात. ही पर्स डॉलच्या बॉडीपेक्षा खूप मोठी झालेली आहे. जर तुम्हाला ती छोटी हवी असेल तर तुम्ही फक्त एक ऑरेंज, पांढरा आणि हिरवा असे 3-3च राऊंड विणा. मी डबल राऊंड विणले आणि त्यामुळे पर्स आहे ती खूप मोठी झालेली आहे. आणि जर तुम्ही छोटी पर्स विणली तर तुम्हाला ती स्कूल बॅग प्रमाणे मॅनेज करता येणार नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला फक्त पर्सच हवी असेल, स्कूल बॅग नको असेल तर तुम्ही काय करायचं, 3-3 राऊंड बनवायचे आणि अटॅच करून घ्यायचं. 3 बंद बनवायचे तिरंगा कलरमध्ये. इथे आपण ही पर्स जी आहे ती स्कूल बॅग प्रमाणे कशी दिसते हे तुम्हाला पाहण्यासाठी, दाखवण्यासाठी मी हे मोठी विणत आहे हे लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही म्हणाल डॉलपेक्षा पर्सच मोठी विणली. तसं काही नाही आहे. आपल्याला दोन्ही पर्स आणि स्कूल बॅग याप्रमाणे
असेच 2 राऊंड विणा 8 डबल क्रोशनचे आणि दुसरी बाजूही याचप्रमाणे विणून घ्या. सेपरेट विणायचे आहेत दोन्ही आणि नंतर अटॅच करून घ्यायचं आहे अर्ध्या क्रोशांनी अर्ध्या खांबांनी. हे दोन्ही एकत्रित घ्यायचं आणि अर्ध्या खांबांनी असं बॉर्डर करून घ्यायचं. सुरुवातीला तुम्ही हिरवा कलर यूज करा, नंतर पांढरा आणि नंतर केशरी, म्हणजेच आपलं केशरी, पांढरा आणि हिरवा अशा पद्धतीने तिरंगी कलर होईल. वरती जे आपण बंद बनवणार आहोत ते हे पहा, सुरुवातीला मेजरमेंट घेऊन 8 ते 10 किंवा इथे आपण बनवलेले आहेत 12 चेन आणि त्या अशा अटॅच केल्यात. याचप्रमाणे तुम्हाला पांढऱ्या कलरनी चेन वाढवून घ्यायच्या, 4 चेन वाढवायच्या किंवा 3 चेन वाढवायच्या. नंतर आपण दुसऱ्या राऊंडला आपण पांढऱ्या कलरने बनवणार आहोत आणि तिसऱ्या राऊंडला ऑरेंज कलरने. आपले तिरंगी पर्स तयार होईल. खूप सुंदर दिसतंय. आणि नंतर आपण स्कूल बॅग प्रमाणे याला ॲडजस्ट करण्यासाठी आपण याला 20 चेन बनवणार आहोत आणि 2 वेळेस 20 चेन बनवायचे आणि अटॅच करायचे. आणि हे डॉलच्या हातामध्ये पर्स म्हणून हे देता येईल. आणि नंतर पाठीवरती हे बॅग म्हणून हे तुम्हाला हे पाहालच तुम्ही कसं लटकवता येतं, कसं अडकवता येतं ते. आवडला तर नक्की ट्राय करा. नाही आवडला तर मी सांगितल्याप्रमाणे एक राऊंड विणायचा ऑरेंज, नंतर पांढरा आणि नंतर हिरवा, म्हणजे 3 राऊंड विना. मी ज्याप्रमाणे सांगित आहे त्याप्रमाणे असं अटॅच करून घ्या, बंद बनवा आणि छोटीशी आपली पर्स तयार होईल. तसेच नवनवीन व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये पाहण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत तुम्ही, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, जे की अगदी मोफत आहे सबस्क्राईब. तुम्हाला असेच आणखी विणकाम विशेष कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओना लाईक नक्की करत जा, तुम्ही विसरतात.
अशा पद्धतीने आपल्याला डॉल सोबत एक वेगळी अशी डिझाईन आपल्याला बनवता येते. हे पाय हातात दिल्यानंतर आणि नंतर हे असं अडकवायचं. खूप छान दिसते अशी ही डॉल स्कूल बॅग प्रमाणे. आवडली तर ट्राय करा. वेगळं असं काहीतरी मस्त दिसते. फक्त गळ्यामध्ये वॉटर बॅग अडकवायची राहिली, बाकी युनिफॉर्म सेट झालेला आहे. आता आपण दुसऱ्या पार्टमध्ये कॅप कशी बनायची ते पाहूयात. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. बाय, टेक केअर.